ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. पोलीस करिअर अकॅडमी सावंतवाडीच्या आर्य दिनेश गावडे आणि गणेश अरुण गावडे यांची सैन्य दलात निवड झाली आहे. या निमित्तानं मोठा जल्लोष करत त्यांचं अभिनंदन करण्यात आलंय. पोलीस करिअर अकॅडमीचे आर्मीमध्ये आमचे टोटल विद्यार्थी होते. त्यातनं 2 विद्यार्थी क्वालिफाय झालेले ग्राउंडसाठी. त्या दोन्ही विद्यार्थ्यांनी ग्राउंड पूर्ण करून आज दोन्ही विद्यार्थी आमचे यशस्वी झालेले आहेत. आम्हाला अकॅडमीतर्फे त्यांचा अभिमान आहे, तसेच त्यांच्या कुटुंबांकडनं पण त्यांचे कुटुंब इथे उपस्थित आहेत, त्यांना पण अभिमान वाटतो आहे. आमच्या अकॅडमीचे 2 विद्यार्थी यावर्षी आर्मीमध्ये होते आणि दोन्ही विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत आणि हे पहिल्याच प्रयत्नात यशस्वी झालेले आहेत. दोघंही आता कॉलेजमध्येच आहेत आणि कॉलेजमध्ये असताना तिथे यशस्वी झालेले आहेत. नमस्कार, माझं नाव आर्य दिनेश गावडे. मी पोलीस करिअर अकॅडमीचा विद्यार्थी आहे. माझा पहिला प्रयत्न होता आर्मीमध्ये. ऋतुराज चळवणीकर सर आणि अक्षय सर यांनी खूप आम्हाला मार्गदर्शन केले, खूप सपोर्ट केला. त्यांच्यामुळे आज आम्ही झालं आणि माझे आई वडील त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला. मी गणेश अरुण गावडे, पोलीस करिअर अकॅडमीचा विद्यार्थी. अक्षय सर आणि ऋतुराज सर यांनी खूप सपोर्ट केला, त्यामुळे आता आर्मीत सिलेक्ट झालो आहे. आणि माझ्या आईबाबांमुळे सुद्धा त्यांचा पहिल्यापासूनच खूप सपोर्ट होता. पहिल्याच प्रयत्नात इथे सिलेक्ट झालो आहे.